नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये। या व्हिडिओमध्ये आपण वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्स याचे ऑब्जेक्टिव्स बघणार आहेत आणि ते सुद्धा सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांसाठी। जे काही सेकंड इयरला विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असेल। तर बघा, पहिला क्वेश्चन आपला समजून घ्या। पहिल्यांदा हा आहे क्वेश्चन जो इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये आहे आणि त्याखालचे आहेत सर्व त्याचे ऑप्शन्स। ओके, तर बघा पहिला क्वेश्चन काय म्हणतो, घर्षणाचा नियम कोणता? व्हॉट इज द लॉ ऑफ फ्रिक्शन? तर याचं उत्तर असेल ऑप्शन ए। तर संपर्कातील पृष्ठभागाचे क्षेत्रफळ व आकार यावर घर्षण प्रेरणा अवलंबून नसते, एरियावर फ्रिक्शन अवलंबून नाही आहे। ठीक आहे, त्यानंतर दुसरा क्वेश्चन बघा, वाहने रस्त्यावर धावू असतील तर खालीलपैकी कोणती कामे चाक आणि रस्ते यांच्यामध्ये होतात? चाक आणि रस्ता यामध्ये काय होणार आहेत? यांच्यामध्ये फ्रिक्शन होऊन जाईल। ठीक आहे, तर यांच्यामध्ये काय असतील? फ्रिक्शन असेल। नंतरचा क्वेश्चन, दिलेल्या आकृतीत आर हे अक्षर काय सूचित करते? तर इथे आर आहे आणि आर नेहमीच काय असते? ही एक नॉर्मल रिॲक्शन असते। ठीक आहे, तर आर म्हणजे काय? तर एक नॉर्मल रिॲक्शन। इथे बघा आपल्याला दिलं आहे ऑप्शनमध्ये नॉर्मल रिॲक्शन, सामान्य प्रतिक्रिया। ठीक आहे, तर या प्रकारे क्वेश्चन विचारले जातात। इथे बघा क्वेश्चनमध्ये व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एक्स इफ आपल्याला एक इक्वेशन दिलं आहे। ठीक आहे, 11x + 4 = 37 या प्रकारे आपल्याला दिला आहे। तर आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे। तर सरळ हा 4 काय करायचा आहे? या 37 मधून मायनस करायचा आहे। ठीक आहे, तर इथे उरतात 33, 11x = 33 आणि x = 3। ओके, तर या प्रकारे ऑप्शन आपलं उत्तर असेल ऑप्शन बी, म्हणजे 11 = 3। त्यानंतरचा क्वेश्चन बघूया, पदार्थाच्या मापातील लांबीतील बदल व मूळ माप यांच्या गुणोत्तरास काय म्हणतात? तर तुम्ही बघितलं असेल स्ट्रेस अपॉन स्ट्रेन आपण बघितलं आहे। व्हॉट इज द रेशो बिटवीन द चेंज इन डायमेन्शन टू इट्स ओरिजिनल डायमेन्शन? चेंज इन डायमेन्शन, ठीक आहे, चेंज इन डायमेन्शन अपॉन ओरिजिनल डायमेन्शन, तर याला आपण स्ट्रेन म्हणतो किंवा प्रतिबल म्हणतो। ओके, नंतरचा क्वेश्चन बघूया, विच सिम्बॉल इज यूज टू एक्सप्रेस चेंज इन लेंथ? लांबीतील बदल व्यक्त करण्यासाठी कोणते चिन्ह वापरले जाते? तर आपण डेल्टा एल हे चिन्ह वापरतो लांबीतील बदल दर्शवण्याकरता। विच वन इज द रेशो ऑफ स्ट्रेस? पुढीलपैकी प्रतिबलचे गुणोत्तर कोणते आहे? स्ट्रेस म्हणजे काय? तर फोर्स अपॉन एरिया, किंवा आपण इथे दाखवल्याप्रमाणे लोड अँड एरिया असं म्हणू शकतो। ठीक आहे, त्यानंतर बघा आता एक पदार्थाच्या स्थितिस्थापकत्वाच्या मर्यादेपर्यंत पदार्थात निर्माण होणारा स्ट्रेस स्ट्रेनच्या समप्रमाणात बदलतो, हा कोणत्या नियमाशी संबंधित आहे? तर तुम्हाला माहिती असेल, आपण स्ट्रेस स्ट्रेन डायग्राम बघितली आहे। तर यामध्ये काय असतो? स्ट्रेस आणि स्ट्रेन तो काय सांगतो? एक हुक्स लॉ सांगतो, विदिन इलॅस्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन। तर हा कोण सांगतो? हुकचा नियम। या प्रकारे आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया, विच टाईप ऑफ स्ट्रेस? तर आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे कुठल्या प्रकारचा स्ट्रेस आहे? तर आता काय होत आहे, दोन्ही ठिकाणी काय करतायत? एक आपण बॉडीला कॉम्प्रेस करताय, बरोबर आहे, दाबत आहे त्या बॉडीला। तर इथे कुठल्या प्रकारचा बल येईल? इथे कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस येईल। ओके, ऑप्शन बी, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस। त्यानंतर बघा, हाऊ द प्रिन्सिपल इज डिनोटेड इन सिम्पल इंटरेस्ट कॅल्क्युलेशन? सोप्या व्याजदरामध्ये मुद्दल कसे दर्शवले जाते? प्रिन्सिपल म्हटल्यानंतर आपण काय लिहितो? त्याच्या बाजूला पी कन्सिडर करतो, बरोबर आहे। आर म्हणजे रेट असतो, ओके, एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स, ओके, या प्रकारे आपण दर्शवितो, आणि एस आय किंवा आय म्हणजे सिम्पल इंटरेस्ट असतो। त्यानंतर व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर कॅल्क्युलेशन ऑफ सिम्पल इंटरेस्ट? सिम्पल इंटरेस्ट किंवा साधे व्याज काढण्यासाठी सूत्र कुठले आहे? तर आपल्याला याचं उत्तर बघा एकदम फार सोपी असतं। सिम्पल इंटरेस्ट I = PNR/100। ठीक आहे, PNR/100। तर या प्रकारे फॉर्म्युले बनतात। जर नोटेशन चेंज झाले तर या प्रकारे सुद्धा PRY/100, कोणी एन लिहितं किंवा कोणी वाय लिहितं, वाय म्हणजे इयर। ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, व्हॉट इज द फॉर्म्युला टू फाइंड लॉस? टक्केवारीत तोटा शोधण्याचे सूत्र काय आहे? आपल्याला टक्केवारीतलं सूत्र पाहिजे, तर इथे बघा ऑप्शन दिलेला आहे,
तर लॉस इंटू 100 अपॉन सी पी. तर हा आहे फॉर्म्युला लॉस पर्सेंटेज काढायचा. ठीक आहे, आपण काय काढतोय, लॉस पर्सेंटेज काढतोय. लॉस पर्सेंटेजचा फॉर्म्युला आहे हा. आणि नेहमी आपण नफा किंवा तोटा हा कॉस्ट प्राईजवर काढत असतो. ओके, त्यानंतरचा क्वेश्चन बघूया. व्हॉट इज द कॉस्ट प्राईस, त्याला सी पी म्हणतात शॉर्टकटमध्ये. सी पीचा फॉर्म्युला विचारला आपल्याला. ठीक आहे, इफ देअर इज अ प्रॉफिट असेल तर फॉर्म्युला काय आहे. ठीक आहे, तर या प्रकारे आपल्याला दिला फॉर्म्युला. तर 100, ओके, 100 अपॉन 100 प्लस % इंटू एस पी म्हणजे सेलिंग प्राईस. तर या प्रकारे आपला आन्सर असेल ऑप्शन बी. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. एखाद्या विशिष्ट नोकरी किंवा प्रक्रियेवर विविध प्रमाणात आणि खर्चाची मोजणी करण्याच्या पद्धतीसाठी कोणता शब्द वापरला जातो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय एक इस्टिमेशन किंवा इस्टिमेट आपण शब्द ऐकलेला आहे. तर बघा इंग्लिशमध्ये काय म्हणतं क्वेश्चन हा, व्हॉट इज द टर्म यूज फॉर द मेथड ऑफ कॅल्क्युलेटिंग व्हेरियस क्वांटिटीज अँड एक्सपेंडिचर ऑन अ पर्टिक्युलर जॉब ऑर प्रोसेस. एखाद्या जॉबवर जे खूप साऱ्या प्रक्रिया झाल्या असेल, त्याच्यावर खूप साऱ्या प्रोसेसेस झाल्या असेल, जर तुम्ही फिटरचे विद्यार्थी वगैरे असाल तर तुम्ही एखाद्या जॉबला काय करता, फायलिंग करता, कटिंग करता, खूप प्रकारच्या ज्या प्रोसेस करता, ड्रिलिंग वगैरे. तर ते ज्या प्रोसेस आहे, तो जॉब आहे, त्याला काय लागतो, एक अंदाजित खर्च वगैरे लागतो. तो त्याला आपण काय म्हणतो, इस्टिमेशन म्हणतो. ठीक आहे, त्यालाच अंदाज म्हणतात. त्यानंतर बघा, व्हॉट इज द रिलेटिव्ह परमिटिव्हिटी ऑफ रबर. रबरची सापेक्ष परमिटिव्हिटी काय आहे. तर बघा 2 ते 3 दरम्यान आहे. किती, 2 ते 3 दरम्यान आहे रिलेटिव्ह परमिबिलिटी ऑफ रबर. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते तुमच्यासाठी आजचे महत्त्वाचे क्वेश्चन. थँक्यू विद्यार्थी मित्रांनो.